गावाल्यान धग घातलो हा, मस्त थंडी लागता हा। तुमका पण थंय बघून दिसा थंडी लागत असतली ना। खूप वर्षांनी अशी गावाची थंडी आणि धग गावलो असा। आता काय असा थंडी कमी झाल्यामुळे धग पण कमी झाले आणि धगाक बसणाऱ्या माणसांची पण संख्या कमी झाली असा। पण आज आम्ही खूप वर्षांनी माका ही थंडी घेऊन गावली आज। मी लहान होतो ना तेव्हा इतकी मरणाची थंडी लागा ना, नुसतो कुलकुलो तोंडातून नुसते ना वाफे येत आणि आम्ही उठलो का आमची चुलीकडे बसान धगाक बसायची भांडणा, जागेवरनं भांडणा व्हायची। मांजरा पण ना उठली काय चुलीकडे बसायची आमच्या बरोबर, इतकी थंडी होती। पण आता तशी थंडीच नाही असा। तेव्हा इतकी मरणाची थंडी लागा ना की उठाक होय नाही आणि कामा कसली करतले, हात नुसते थरथरत नुसतं हुडहुडो भरा, पण करतले काय कामा करूची लागा। पण तेव्हाची माणसा कडक होती, इतक्या थंडीत पण आपली सगळी कामं बेगीन उठान करत। तेव्हा ना केव्हा एकदा उजाडता आणि निमार येता असा होय। एकदा निमार इला काय आम्ही उठू आणि निमरात जाऊन बसू। निमरात बसला का बरा वाटा, ऊब मेळा। इतकी थंडी भरली, कुडकुडो हुडुडो भरलो तरी आमच्या बाल माणसाका कामा ती करूकच होई। पाणी भरा, कपडे धुया, घरातला पाणी एकदम थंड, हात घालवत नाही। पण बाहेर जाऊन गरम पाण्यात हात घातलो ना काय जीवाक बरा वाटा। तेव्हा इतकी मरणाची थंडी पडा की लोक बुरनुसा घेत, फटकुरे घेत, त्याच्याशिवाय 2-2 गोडदे, गरम आंगला, टोपरा इतक्या घालीत। पण आता सगळा बोचक्यात बांधलेला असता, कोण काढत नाही कारण थंडीत पडत नाही। आता झाली स्लॅपाची घरा, खिडकी बंद केले काय थंडी गेली, फॅन लावून निघतं आता थंडीच्या दिवसांनी सुद्धा थंडी नाही आणि काय नाही। घडना मी ना केळी आजा आम्ही दळीत दोघी जणी, घडना मी ना केळी आम्ही दळीत दोघी जणी। ऊन असाने, पाऊस असाने, थंडी असाने, आमच्या बाई माणसाचं जीवन मात्र थांबलं नाही। त्या ह्या जात्यासारख्या चलतच राहता, कारण आम्ही थांबलो तर सगळा घर थांबतला। म्हणून थंडी असाने आमका उठान चलाचाच लागता आणि असा वायच काय काम केला सकाळी की आमची थंडी पडता आणि व्यायामही होता। आता आताचे बायका वायच थंडी लागली काय जाऊन कुलकुलो खरीत बसतली, पण आमका तेव्हा जुन्या लोकांका असं नाही जमा, आमका या उठान जसं सगळा करूचाच लागा। काय असता पावसाच्या वेळी पाऊस, थंडीच्या वेळी थंडी आणि गरमीच्या वेळी व्यवस्थित गरमी पडली, माणसाच्या जीवा काय बरा असता आणि निसर्गा काय बरा असता। पण आजकाल सगळाच बदलला आणि ह्या सगळ्याची वाट लागली असा। आता गरमीत पाऊस लागता आणि पावसात गरमी होता, त्यामुळे काय सगळा गणित बिघडला असा। जुनी लोक म्हणायची थंडी व्यवस्थित थंडी पडली तर रोगराई कातरता, पण आता तुम्ही बघल्यात ह्या काय चालला असा, त्याचो हेच परिणाम असे होत राहतले जर असा या चालू राहिला तर। त्यामुळे जो निसर्ग वाचवूया आणि थंडी वाचवूया, नाही तर पुढच्या पिढी थंडी काळाची नाही आणि पावसाळा केव्हा तो काळाचं नाही, सगळा आपला भकास। त्यामुळे असा निसर्गान जर दिला तसाच ठेवची जबाबदारी तुमची आणि माझी असा। गावाल्यानू आजचो आपलो स्पेशल थंडीचो व्हिडिओ शूट झालो असा वैभववाडीतल्या कोकेसरे गावात, तो पण आपले मित्र तेजस जांभवडेकर यांच्या घरात। आणि आपल्या सोबत असं तेजस जांभवडेकरचे वडील आणि आई ह्यांनी पण आमका ह्यो व्हिडिओ करू खूप मदत केल्यानी, तर त्यांचे आमच्या टीमतर्फे खूप आभार। आणि तुम्ही ह्यो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नको। धन्यवाद।